आपल्यासोबत सेकापच्या महिला पदाध्यक्ष आशाताई शिंदे. ताई काय सांगाल आज आपला वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या माध्यमातून मोठं शक्ती प्रदर्शन जयदेव नवाकर मतदारसंघात करताना पाहायला मिळतं. नाही, शक्ती प्रदर्शन असं म्हणता येणार नाही. शिवलेले आता ही प्रसिद्ध कीर्तनकार आहेत आणि त्यांचं कीर्तन आपण कंधारला ठेवलेलं आहे. त्यानिमित्ताने चार लोक ऐकायला येतात, त्यांना समाज प्रबोधन म्हणजे ऐकायला मिळतं आणि आपल्याही वाढदिवसानिमित्त जेवण सगळ्यांना दिल्या जातं, तर त्याला शक्ती प्रदर्शन असं म्हणता येणार नाही. आणि जी रॅली काढतायत ती कार्यकर्त्यांची एक इच्छा असते की आपण करू. मी म्हणते त्यांना की आपण हे असं नको करायला, पण आता कार्यकर्ते भाग पडतात उत्साहाने. ते आपण जर लोहा कंधार मधलं चित्र बघितलं तर अनेक ठिकाणी बॅनर लावलेत, पोस्टर लावलेत, त्यावर तुमचा थेट भावी आमदार म्हणून उल्लेख केलाय, कसं बघताय? कसं आहे की मतदारसंघातली आणि पूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्या प्रतिक्रिया आहेत की ताई यावेळेस तुम्हीच आम्हाला आमदार पाहिजे, तर म्हणलं ठीक आहे उभं राहू आपण यावेळेस. तुमचे पती श्यामसुंदर शिंदे सध्या रनिंग आमदार आहेत तिथले, पण यावेळेस तुम्ही रडणार असं तर दिसत. हो, खरं तर आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी खूप चांगले कामं केलेत, त्यांचं नावही खूप आहे, पहिलेपासूनच आहे, म्हणजे नोकरीत होते तेव्हाही सगळ्यांना मदत करत होते, आत्ताही सगळ्यांना मदतीची भूमिका करणारे म्हणजे आमदार. ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1 लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा. असं वर पण म्हणजे मंत्रालयात पण आणि आपल्या दोन्ही तालुक्यात जिल्ह्यात तसंच नाव आहे. पण आता लोकांना असं वाटत असतं की ताई आमच्यामध्ये जास्त मिक्स होतात आणि ते ऑफिसर आहेत, तर कुठलाही आमदार म्हणजे माझ्या एवढा मिक्स होऊ शकत नाही, कारण मी 24 आवर्स त्यांच्यामध्ये काम करते. त्याच्यामुळं शिंदे साहेब झाले काय आणि मी झाले काय काही फरक पडत नाही. आपण जर बघितलं तर आपल्यासोबत स्वतः आमदार श्याम. चिंता करू नका, आम्ही मतदारसंघात फार काम केले, 2000-3000 कोटीचा निधी आणलाय मतदारसंघात. विचारू एकही माणूस आमची तक्रार करणार नाही. आम्ही कोणाचे पैसे लुबाडत नाही, कोणाला याला अटक करा त्याला अटक करा त्याचा त्रास द्या ह्याचा असं असं काम करत नाही, निगेटिव्ह काम करत नाही. आणि आम्ही स्ट्रेट चालतो म्हणजे सरळ मार्गी. आता जे काही छत्र्या उभा मी हे उभा टाकू द्या, त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला जाईल. ज्यांना आम्ही खूप मोठं गेलं त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला जाईल. खरं तर कार्यक्रम म्हणजे करेक्ट कार्यक्रम केला जाईल. खरं तर तुमच्या दोघांनाही कॉमन प्रश्न आहे, ताई तुमचे बंधू आणि तुमचे भाऊजी, माझे खासदार प्रताप पाटील चिखलीकर ज्यांना लोकसभेला प्रभाव शुक्रवार आता ते लोहा कंधार मधून जे आहे ते तयारी करताना पाहायला मिळतात. भारतरत्न एवढे मोठे आहेत की ते सगळे देशातल्या कोणाही पुढाऱ्यापेक्षा मोठे ग्रस्त आहेत. ते याला दासबोध माहिती आहे का, दासबोध रामदासाने लिहिलेला, त्या 3 चॅप्टर आहेत, एक महामूर्ख, एक शतमूर्ख आणि एक पडतमूर्ख. आपण आपली करी स्तुती ते एक महामूर्ख, त्यांच्याविषयी मला काही बोलायचं नाही. कळलं काय केले, 2-3 टर्म होते मतदारसंघात, काय केले, 100 खाटाचं हॉस्पिटल आणा, गोडाऊन आणले, रस्ते आणले, हायवे आणले, PHCs आणल्या, पब्लिक हेल्थ सेंटर आत्ता, आणि 2000 कोटीचे सिंचन तलाव मंजूर करून आणले. आता इमिजिएटली आता 2 दिवसात विष्णुपुरी डिफंक्ट झाली, डिफंक्ट म्हणजे ती बंद पडलेली योजना, तर 160 कोटी रुपये मंजूर करून मंजूर करतो, उद्याच ऑर्डर काढायला जाणार आहे. आमचं आम्ही जरूर देवाची पूजा करतो, मी माझी पत्नी, आम्ही गोरगरिबाच्या डोळ्यात देव बघतो, आम्ही जात पात धर्मपंथ मानत नाही, आणि गोरगरिबाची सेवा करायची, लोकांचे कामं केले की लोक आपल्याकडे मागं राहतात. सर, नांदेडच्या राजकीय वर्तुळात असंही बोललं जातं की लोकसभा निवडणुकीत जर तुम्ही चिखलीकरांना मदत केली असती तर ही विधानसभा निवडणूक तुम्हाला सोपे झाली असते. नाही, लोकसभा म्हणजे आम्ही पैसे द्यायचे, त्यांना पैसे खायचे आणि आम्ही तोंडात त्याच्या तोंडाकडे बघत बसायचं असं का, म्हणजे कसं मदत करायची, आयुष्यभर मदत केली. त्याला 3 जिल्हा परिषद आहेत, 3 आमदार क्या खासदार क्या आम्हीच निवडून आणले, विचारा त्याला. ते पिक्चर होता बेईमान, ना इज्जत की चिंता ना फिकर कोई अपमान की, जय बोलो बेईमान की, जय बोलो बेईमान. आमदार श्यामसुंदर ताई, आपण जर बघितलं तर आता असं चित्र दिसतंय की लोहा कंधार मध्ये बहीण विरुद्ध भाऊ अशी लढाई पाहायला मिळणार आहे. मात्र तुमचे समर्थक असतील किंवा चिखलीकरांचे समर्थक असतील, त्यांना असं वाटतं की राजकीय उमेदवार म्हणून तुम्ही एकमेव पुढे यावं, पण जे नात्यातील गोडवा आहे तो टिकून राहिला पाहिजे, यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार? नाही, तर प्रयत्न काय करायचा आहे, कार्यक्रम असल्यावर ते आलेच आमच्या घरी, त्यांच्या घरी कार्यक्रम कुठला झालाच नाही, त्याच्यामुळे मी जायचा प्रश्न आला नाही. किंवा झाला असेल पण बोलवल्या गेलं नसेल, पण कार्यक्रमाला कसं आहे की नातं म्हणून जावंच लागतं, जसं माझ्या मुलाचं लग्न होतं आणि मामा म्हणून त्यांना यावंच लागलं. पण राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे आणि राजकारण करत असताना दोघांचे भिन्न पक्ष आहेत. आमचा शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीसोबत आहे आणि BJP त्याच्या विरोधात आहे, म्हणजे महायुती विरोधात लढते. तर
तर मग आपल्या आपल्या पक्षाचं काम करणं गरजेचं आहे. तुम्ही आता शेतकरी कामगार पक्षाकडूनच इच्छुक आहेत? हो, 100% शेतकरी कामगार पक्षाकडूनच मी इच्छुक आहे आणि तसंच हे मिळेल असं मला वाटतं महाविकास आघाडी. कारण काय आहे की शेतकरी कामगार पक्ष हा महाविकास आघाडीचाच घटक आहे, त्याच्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचा. तुमचे बंधू चिखलीकर असं आहेत एका दैनिकाला बोलताना की शेतकरी कामगार पक्षाचे आमदार शामसून मुंदे यांनी जयंत पाटलांना मतदान नाही केलं. ऐका ना, त्यांनी सांगितलं ना आताच की ते फार मोठे नेते आहेत, कारण त्यांना ते दुर्बिणीतून दिसते, मतदान तर गुप्त असते. त्यांना कसं कळलं? त्यांना सांगितलंय का आमच्या पक्षाच्या नेत्यांनी, म्हणजे जयंत पाटील साहेबांनी सांगितलंय का की बाबा आम्हाला मतदान केलं नाही म्हणून? आम्हाला विचारतील ना आमचे प्रमुख, विचारतील जयंत पाटील साहेब, त्यांना म्हणायची गरज नाही आहे. ते कोण म्हणणार असं तर कोणी काही म्हणते. आणि कसं आहे की विरोधकांना काही मुद्दा मिळाला नाही की मग मतदानच केलं नाही, यांचं दुकान 4 दिवसाचंच आहे. अहो, 4 दिवसाचं दुकान एकतर आम्ही दुकानच लावलेलं नाही आहे, कारण आम्ही समाजसेवा करतो, प्रामाणिकपणे करतो. दुकान त्यांनी मांडले, त्याच्यात माल खराब असो की काही असो, त्यांचा माल खराब असल्यावर तो तिथलाच असणार आहे. तर माल जर खराब असला तर कोणी घेत नाही आजकाल. चांगला माल बाजारात आल्यावर खराब माल कोण घेणार आहे? त्याच्यामुळं मला माहिती आहे की लोकांची पसंती मलाच आहे. निश्चितच ह्या होत्या शेता शिंदे आणि विद्यमान आमदार जे आहे ते शामसुंदर शिंदे यांनी जे आहे ते लोहा कंधारमधून जे आहे ते विधानसभा लढवण्याचा मानस जे आहे ते व्यक्त केला आहे. आणि लोहा कंधारमध्ये आगामी काळात माजी खासदार चिखलीकर विरुद्ध आशाताई शिंदे असा बहीण भावाचा सामना रंगताना पाहायला मिळणार आहे. ज्ञानेश्वर लोंढे, ट्युनियन मराठी, नांदेड. हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.